नमस्कार, मी लतिका, महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला मच्छीचे कालवण बनवून दाखवत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, ही सुरमई मच्छी आहे, बघा 7 ते 8 तुकडे सुरमई मच्छीचे आहे. आणि हा एक तोंडाचा भाग आहे, बघा तो पण मी काढून आणलेला आहे. छोटा 1 चमचा जिरे, छोटा 1 चमचा मोहरी, हळद 1 छोटा चमचा, 1 चमचा जिरे धने पावडर, गरम मसाला पावडर 1 चमचा, हिंग पावडर 1 चिमूटभर, 1 कांदा हा मोठा कापलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे कांदा. फोडणीसाठी तेल 1 फुलपात्र तेल आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर आहे, चवीपुरतं मीठ, 1 छोटी गड्डी लसूण आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आहे, 1/2 वाटीला थोडंसं कमी ओलं खोबरं आहे, बघा असं भाजून घेतले, साधारण भाजलेलं आहे, जास्त भाजलेलं नाही, मी साधारण भाजलेलं. 1 कांदा आहे, तो पण मी असं भाजून घेतलेला आहे, बघा कापून घेऊन उभा कापला आणि भाजला आहे हलकासा. 1 टमाटे आहे, त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी आहे कढीपत्ता फोडणीसाठी. हे बघा, हे छोटे 3 तुकडे कोकमचे आहेत, कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकते. तुमच्या ह्याच्याप्रमाणे टाका, कमी जास्त तुम्हाला तेल कसे पाहिजे तसे. चांगलं गरम होऊन द्यायचं. फका 1 छोटा चमचा जिरे, एकदम छोटा चमचा जिरे मोहरी आहे, बघा छोटा छोटा चमचा कढीपत्ता, हा 1 कांदा बारीक कापून घेतलेला आहे, हा चांगलं भाजून हे करून घ्यायचा, लालसर असा भाजून घ्यायचा. आता हे बघा, हे पेस्ट करण्यासाठी आहे, हे 1 भाजला कांदा, हे सुक्कं खोबरं आणि ही लसूण आलं, ह्यांची एवढ्याची मी पेस्ट करून घेणार आहे. बघा हे बघा, आता मिक्सरमध्ये हा मसाला बनवून घेतलेला आहे. आता हे बघा, कांदा चांगला लाल भाजलेला आहे. हे बघा, 1/2 छोटा 1/2 चमचा हळद, 1 चिमूटभर हिंग पावडर, 1/2 चमचा बघा हा पेस्ट केलेली आहे, ती टाकते. चांगलं हे भाजून घ्यायचं मसाला. हे बघा, आता हा मसाला चांगला भाजलेला आहे, तेल पण सुटले. तर ह्याच्यामध्ये बघा, हे खाली टमाटर मी बारीक केलेले आहे, हा बघा 1 छोटा चमचा जिरे धने पावडर, हा गरम मसाला पावडर 1 चमचा, 1 कोकमचे 3 तुकडे आहेत बघा, ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्या आणि लाल मिरची पावडर आहे बघा 1 चमचा.
हा मसाला आता 2 मिनिटांसाठी मी आता असा चांगला भाजून घेते. हे बघा मसाला तर हा चांगला असा भाजलेला आहे. त्यामध्ये बघा 1 ग्लास मी पाणी मध्ये कोथिंबीर टाकते. चांगली उकळी येऊन द्यायची. हे बघा अजून थोडं मी पाणी भरते. 1.5 ग्लास पाणी भरलेलं आहे. आता याला चांगली उकळी फुटून द्यायची. हे बघा ते उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा ही मच्छीचे तुकडे टाकते. हा मच्छीचा तोंडाचा भाग आहे. आपल्याला चांगले उकळून द्यायचं. हे बघा ताई मच्छीचं कालवण झालेलं आहे. मच्छी पण चांगली शिजलेली आहे बघा. जर तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर भी करा.